नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। आणि आज आपण एक गोडाचा प्रकार करणार आहे, खास कर्नाटकी पद्धतीचा तंबिट्टूचा लाडू किंवा तंबिट्टू लाडू। चला सुरुवात करू। तंबिटाचे लाडू असा हा कर्नाटकी प्रकार नागपंचमीच्या दिवशी नैवेद्याला म्हणून वापरतात। आणि रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वीच मी तुम्हाला एक टिप देतो की यामध्ये पाणी उकळत आहे पॅनमध्ये, ते यासाठी की कुठलाही गोड पदार्थ आपण जेव्हा पॅनमध्ये करतो तर ते पॅन फक्त गोडाला वापरत नाही, आपण त्याच्यामध्ये भाजी तयार करतो, आमटी तयार करतो, तर त्याचे पार्टिकल्स म्हणजे हळद तेल सगळं त्याला चिकटलेलं असतं। आणि मग गोडाचा प्रकार केल्यानंतर ते त्याचा स्वाद लागतो, म्हणून पाणी उकळायचं, त्यामध्ये ठेवायचं आणि फेकून द्यायचं आणि नंतर यामध्ये आपला पदार्थ तयार करायचा। चला, आजचा क्लास संपला, म्हणजे टिप देण्याचा। आता दुसरा क्लास सुरू। हे लाडू तयार करताना काही ठिकाणी तांदूळ वापरतात, काही ठिकाणी वापरत नाही, पण मी वापरलेले आहे। तर सगळ्यात पहिले आपण काय करू की तांदूळाचं पीठ जे आहे ते थोडंसं भाजून घेऊ। तांदूळाचं पीठ हे छान खमंग आपण भाजून घेऊ। त्यामध्ये भाजतानाच 1-2 चमचे तूप आपण घालू। तोपर्यंत डाळवं बारीक करून घेऊ। हे भाजून झालं आपलं। यानंतर खोबरं, तीळ, आता यामध्ये तूप उरलेलं आणि गूळ। आता तुपाचं प्रमाण जे आहे ते साधारण बघा की 2 चमचे तूप आपण तांदूळाचं पीठ भाजताना घेतलं होतं आणि 4 चमचे तूप आपण या गुळाबरोबर घेतलं आहे, म्हणजे टोटल 4 आणि 2 6 चमचे तूप, म्हणजे जवळपास अर्धी वाटी तूप आपण यामध्ये वापरलं आहे। थोडं कमी जास्त तुमच्या हिशोबाने। यामध्ये 1 पाव चमचा मीठ घातलं आहे मी, वेलची पावडर, दाण्याचं कूट, भाजलेले शेंगदाणे त्याचं कूट आणि हे सगळं भाजलेलं जे आपण तांदूळाचं पीठ, त्यानंतर तीळ, खोबरं हे सगळं यामध्ये घालायचं। गॅस बंद करायचा। फुटाण्याची पावडर। आता हे सगळं एकत्र झाल्यावर याचे पण लाडू बांधू। थोडं कोमट असतानाच लाडू बांधायचे आहेत।